नमस्कार, मी प्राजक्ता. प्राज केक्स अँड किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण झटपट रवा आप्पे कसे बनवायचे हे पाहणार आहोत. तर त्यासाठी लागणारं साहित्य: मीठ, अर्धी वाटी दही, बारीक चिरलेला टोमॅटो, बारीक चिरलेला कांदा, 1 चमचा किसलेलं आलं, सोडा, कोथिंबीर, मिरची आणि 1 वाटी रवा. तर सर्वप्रथम आपल्याला भांड्यात 1 वाटी रवा घ्यायचा आहे. त्यानंतर त्यात अर्धी वाटी दही टाकून घ्यायचं. चिरलेला कांदा, चिरलेला टोमॅटो, त्यानंतर बारीक चिरलेली मिरची आणि कोथिंबीर टाकून घ्यायचं. किसलेलं आलं आणि चवीनुसार मीठ हे सर्व मिश्रणात टाकून घ्यायचे. नंतर ते मिश्रण एकजीव करून घ्यायचं. पूर्ण ते एकजीव करून घ्यायचं. थोडंसं पाणी टाकून पुन्हा ते मिश्रण हलवून घ्यायचं. अजून थोडं पाणी टाकून ते मिश्रण एकजीव करून घ्यायचं. आपल्याला त्याची कन्सिस्टन्सी जास्त पण पातळ किंवा जास्त पण घट्ट नको आहे. बघू शकता तुम्ही त्याची कन्सिस्टन्सी. आता आपल्याला ते झाकून ठेवून 15 ते 20 मिनटं ठेवून द्यायचे बाजूला. 15 ते 20 मिनटांनंतर त्यात सोडा टाकून मिश्रण हलवून घ्यायचं चांगल्या प्रकारे. मिश्रण घट्ट वाटत असेल तर थोडंसं त्यात पाणी पुन्हा टाकून हलवून घ्यायचं चांगलं. आता कमी गॅसवर रव्याच्या भांड्यात थोडंसं तेल टाकायचं. आप्पेच्या भांड्यात तयार केलेलं मिश्रण आपण त्यात टाकून द्यायचं. त्यावर पुन्हा थोडंसं तेल सोडायचं आणि 5 मिनिटांसाठी झाकून ठेवायचं. 5 मिनिटांनंतर आप्पे उलटायचे. बघू शकता खूप छान असा गोल्डन ब्राऊन कलर आला आहे. खूप क्रिस्पी पण दिसत आहेत आप्पे आपले. सगळे आप्पे अशा प्रकारे उलटून घ्यायचे जेणेकरून खालची साईड पण तशीच होईल. परत 5 मिनिटांसाठी आपल्याला ते ठेवून द्यायचं. 5 मिनिटांनंतर आप्पे आपले तयार आहेत. खूप छान दिसत आहेत आपले आप्पे. क्रिस्पी आणि खूप टेस्टी पण दिसत आहेत. बघू शकता तुम्ही आपले झटपट रवा आप्पे तयार आहेत.
हे तुम्ही खोबऱ्याची चटणी किंवा टोमॅटो केचपसोबत पण खाऊ शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.